हेलो गाइज अँड वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. होप यू गाइज आर डुईंग वेल. तर आज आपण बोलणार आहोत त्या टॉपिकवर जो खूप महिन्यापासून चालत आलेला आहे, टिकटॉक बॅन. तर टिकटॉक फायनली बॅन झाला आहे इंडियामध्ये. इंडियन गव्हर्नमेंटनी टिकटॉकसह अन्य 59 ॲप्सवर बंदी घातलेली आहे. इंडियामध्ये आता तुम्ही ते यूज करू शकत नाही. आणि ते 59 जे ॲप्स आहेत त्याच्यामध्ये काही असे ॲप्स होते जे यूजफुल होते, जे आपल्या कामामध्ये रेग्युलरली यूज व्हायचे. असे काही अल्टरनेटिव्ह ॲप्स आहेत जे आपल्याला माहीत नाही, बट आपण पहिलेपासून जे चायनीजचे ॲप्स यूज करत होतो त्यामुळे आपल्याला त्या ॲप्सकडे कधी लक्ष गेलं नाही. पण आता मी काही तुम्हाला असे ॲप्स सांगणार आहे जे तुम्ही बॅन झालेल्या चायनीज ॲपच्या जागेवर वापरू शकता. तर बघूया व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू. मी बघत राहा, तुम्हाला असे काही ॲप सांगेल जे इंडियन आहेत किंवा इंडियाच्या बाहेरचे आहेत बट चायनीज नाही आहेत. ऑब्व्हियसली आता आपल्याला जे चायनीज ॲप्लिकेशन्स असतील, चायनीज प्रोडक्ट असतील, आपल्याला सगळ्याला बॉयकॉट करायचं आहे, सगळ्यांवर बंदी आणायची आहे. आपलं काम नाही थांबलं पाहिजे, याचं पण आपण लक्ष दिलं पाहिजे. सो चायनीज काही ॲप्लिकेशन्स होते जे यूजफुल होते आपल्यासाठी, आपल्या कामासाठी. कॅम स्कॅनर असेल किंवा अजून काही शेअर इट वगैरे, फाईल्स वगैरे ट्रान्सफर करायला शेअर इट वगैरे पण यूजफुल खूप होतं. तर त्या गोष्टींमुळे आपलं काही काम थांबायला नको, म्हणून मी आज काही तुम्हाला असे ॲप्लिकेशन सांगणार आहेत जे तुम्ही चायनीज प्रोडक्टच्या जागेवर वापरू शकता. तर गव्हर्नमेंटनी 59 ॲप्स, टोटल 60 टिकटॉक आणि 59 अदर ॲप्स असे बॅन केलेले आहेत. तर ते जे ॲप आहेत त्याचे काही अल्टरनेटिव्ह सांगतो जे तुम्हाला यूजफुल ठरू शकतात. त्यातला पहिला आहे टिकटॉक. तर टिकटॉकच्या जागी तुम्ही दुसरा ॲप यूज करू शकता. त्या ॲपचं नाव आहे रोपोझो, ROPOSO. रोपोझो हा सुद्धा टिकटॉक सारखाच ॲप आहे. थोडेफार फीचर्स कमी आहेत, मी चेक केलं एकदा. सो थोडेफार फीचर्स 19-20 आहेत, पण ठीक आहे. टिकटॉक नाही आहे आता तर तुम्ही रोपोझोवर थोडं एंटरटेनमेंट करू शकता, काही बनवू शकता. क्रिंज कंटेंट नाही, चांगला कंटेंट बनवू शकता. परत त्याला टिकटॉकसारखंच बनवू नका. एक प्लॅटफॉर्म आहे, कसं यूज करता तुम्ही त्याच्यावर डिपेंड आहे. सो रोपोझो इज अ गुड ऑप्शन. ज्यांना टिकटॉक बॅन झालं आहे, त्याचं खूप दुःख वगैरे झालं असेल तर रोपोझो इन्स्टॉल करा. रोपोझो हा चायनीज ॲप नाही आहे, टिकटॉक चायनीज ॲप होता, बॅन झाला, तुम्ही हा वापरू शकता. दुसरा ॲप आहे शेअर इट आणि झेंडर. हे दोन ॲप्लिकेशन फाईल ट्रान्सफर करण्यासाठी यूज केले जात होते. ते सुद्धा आता इंडियन गव्हर्नमेंटनी इंडियामध्ये बॅन केलेले आहेत. तर त्याच्या जागी तुम्ही गुगल फाईल्स किंवा शेअर ऑल नावाचं एक ॲप्लिकेशन आहे. शेअर इट सारखाच लोगो आहे त्याचा, इथे कुठेतरी तो लोगो आहे. तर तुम्ही तो बघू शकता. तो सुद्धा एक ठीकठाक ॲप आहे आणि इंटरफेस वगैरे बाकी सगळं शेअर इट सारखंच आहे. त्याचा लोगोही पण सेम आहे. तर तुम्ही तो सुद्धा यूज करू शकता. स्पीड वगैरे मी अजून काही बघितलं नाही आहे, पण तुम्ही एकदा नक्की चेक करू शकता. नाहीतर गुगल फाईल्स तर आहेतच. सो थर्ड आहे ES फाईल्स. तर ES फाईल्स खूप लोक वापरत होती, काही लोकांना तर माहितीही नसेल, पण भरपूर लोकांनी ES फाईल्स वापरलं. तर ES फाईल्स हा सुद्धा एक चायनीज ॲप आहे. तुम्ही त्याच्या जागी गुगल फाईल्स यूज करू शकता किंवा आणखी काही फाईल मॅनेजर्स ॲप्लिकेशन तुम्हाला तिथे भेटतील. पण गुगल फाईल मी रिकमेंड करतो, कारण की मी सुद्धा तर तोच यूज करतो आहे. सो गुगल फाईल इज बेस्ट ऑप्शन फॉर ES फाईल्स. तर तुम्ही तो यूज करू शकता. जो फोर्थ ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे कॅम स्कॅनर. हा खूप जणांनी यूज केला असेल. इंजिनियर असतील, कॉमर्स स्टुडंट असतील, सायन्स स्टुडंट्स असतील, कुठल्याही फील्डमध्ये, IT मध्ये सुद्धा याची यूज होते कॅम स्कॅनरची. सो तुम्ही आता बोलाल की अरे कॅम स्कॅनर गेला, आपलं काम थांबेल वगैरे, असं काही नाही आहे. कॅम स्कॅनरला अनइन्स्टॉल करा आणि ॲडॉब कॅम नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, ॲडॉब स्कॅन नावाचं एक ॲप्लिकेशन आहे. तुम्ही ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. ॲडॉबचं आहे त्यामुळे ते तर भारीच असणार आहे, कॅम स्कॅनरपेक्षा चांगलं आहे आणि तुम्ही एकदा नक्की त्याचा एक्सपिरियन्स करू शकता. सो जो फिफ्थ वन आहे तो आहे झूम. लॉकडाऊनमध्ये तर ह्या झूम ॲप्लिकेशन तर ऑलमोस्ट सगळ्यांनी वापरला असेल, कारण की व्हिडिओ कॉन्फरन्सेस असतील, ऑनलाईन लेक्चर्स असतील, सगळीकडे झूम ॲप्लिकेशन यूज केलं जायचं. पण आता जे आहे झूम ॲप्लिकेशनवर बॅन आणलेलं आहे. तर तुम्ही झूम ॲप्लिकेशनच्या जागी कुठला ॲप्लिकेशन आहे जो तुम्ही यूज करू शकता. तर त्याच्यासाठी पहिला जो आहे गुगलचा, तो आहे गुगल मीट. तो तुम्ही यूज करू शकता. गुगल मीट वापरायला इझी आहे, जसं बाकीचे गुगल ॲप्लिकेशन्स आहेत वापरायला खूप इझी असतात. सो तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. इवन टीम विवर आहे, तो सुद्धा तुम्ही यूज करू शकता. सो जो सहावा ॲप आहे तो आहे UC ब्राउझर. UC ब्राउझर हा इंडियामध्ये खूप जास्त वापरला जातो, खूपच जास्त वापरला जातो. ऑलमोस्ट तुम्हाला सगळ्यांच्या फोनमध्ये भेटेल ब्राउझिंगसाठी किंवा इतरही काही गोष्टींसाठी. तुम्हाला UC ब्राउझर लोक यूज करतात. बट UC ब्राउझर
चायनीज ॲप असल्यामुळे इंडियन गव्हर्नमेंटने आता बॅन केलेला आहे. तो सुद्धा त्या 59 जे ॲप्लिकेशन होते त्याच्या लिस्टमध्ये तो सुद्धा आहे. सो UC ब्राउझरला आता काढून टाकलेला आहे. आता ऑप्शन काय, तर गुगल क्रोम. गुगलचं आहे त्यामुळे ट्रस्टवरती आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. गुगलचे ॲप्लिकेशन्स खूप भारी असतात, तुम्ही यूज करू शकता. गुगल क्रोम पण खूप जण यूज करत असतील. UC ब्राउझर हा आता जर बॅन झाला तर तुम्ही गुगल क्रोममध्ये शिफ्ट होऊ शकता, जे पहिले UC ब्राउझर वापरतात त्यांनी. आणि खूप चांगलं ॲप्लिकेशन आहे. UC ब्राउझर आणि गुगल क्रोममध्ये थोडा फरक आहे, कारण की UC ब्राउझर हा एक लाईट वेट ॲप होता, म्हणजे खूप कमी स्पेस घ्यायचा. बट गुगल क्रोम हा थोडा जास्त स्पेस घेतो, पण खूप चांगलं ॲप्लिकेशन आहे, तुम्ही यूज करू शकता. एकदा ट्राय करा. सो जो नेक्स्ट ॲप आहे तो आहे WPS ऑफिस. WPS ऑफिस आपण सगळ्यांनीच यूज केला असेल. आपल्या फोनमध्ये कधी किती इनबिल्ट असतात काही फोन्समध्ये. तर कॉलेज असतील, स्कूल असेल, ऑफिस असेल, तर तिथे आपल्या ज्या PDF फाईल्स असतात आपल्या फोनमध्ये, त्या PDF फाईल्स रीड करण्यासाठी आपण WPS ऑफिसचा यूज करत होतो. पण WPS ऑफिससुद्धा आता इन्क्लूड आहे त्या 59 ॲप्समध्ये, ज्यांना इंडियन गव्हर्नमेंटने बॅन केलेलं आहे. हो, कारण हा सुद्धा एक चायनीज ॲप आहे आणि त्यालासुद्धा आता इंडियन गव्हर्नमेंटने बॅन केलं. सो तुम्ही त्याच्या जागी कुठला ॲप्लिकेशन यूज करू शकता. तर तिथे 2 ॲप्लिकेशन आहेत. दोन्ही जे ॲप्लिकेशन आहेत ते गुगलचे आहेत. त्यातला पहिला जो आहे तो आहे गुगल शीट आणि जो दुसरा आहे तो आहे गुगल डॉक. दोन्ही ॲप्लिकेशन खूप चांगले आहेत, गुगलचे आहेत. सो ॲड वगैरे तुम्हाला काही येणार नाही. WPS ऑफिसला कधी कधी ॲड्स यायचे, कधी कधी नाही यायचे. बट हे जे 2 ॲप्लिकेशन आहेत त्याच्यावर तुम्हाला कधीही ॲड्स येणार नाही, कुठल्याही प्रकारचे ॲड्स येणार नाही, कारण की गुगल कुठल्याही प्रकारच्या ॲड्स ॲप्लिकेशन्सवर त्यांच्या करत नाही. सो तुम्हाला त्याचाही काही प्रॉब्लेम नाही. WPS ऑफिसच्या जागी यूज करण्यासाठी हे जे 2 ॲप्लिकेशन आहेत ते खूप मला युजफुल वाटत आहेत. तर तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा जाऊ शकता. आता 2 ॲप्लिकेशन्स अशा आहेत त्या 59 ॲप्लिकेशनच्या लिस्टमध्ये, ते आहेत शीन आणि AliExpress. ज्यांना माहीत नसतील हे ॲप्लिकेशन काय आहेत त्यांच्यासाठी एकदा सांगतो की शीन आणि AliExpress हे 2 ॲप्लिकेशन असे आहेत ज्याच्यावर तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता. खूप लोक यूज करतात आणि खूप लोक यूज करत नाही. खूप लोकांना माहीतही नाही हे 2 ॲप्लिकेशन ॲक्च्युली काय आहेत. सो ते शॉपिंग आहे, ऑनलाईन शॉपिंगसाठी यूज केले जातात. ते सुद्धा ह्या 59 ॲप्लिकेशनच्या लिस्टमध्ये जे आहेत इन्क्लूड केलेले आहेत. सो तुम्ही त्याच्या जागी काय वापरू शकता, तर ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट हे 2 असे आपल्या इंडियन ॲप्लिकेशन आहेत जे तुम्ही त्याच्या जागी यूज करू शकता. आय थिंक शीन आणि AliExpressपेक्षा खूप जास्त आपण ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट यूज करतो. त्याच्यामध्ये एक बेवकूफ.com म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता. जे काही फोटो एडिटिंग ॲप्लिकेशन असतात ते सुद्धा, त्याच्यातले बहुतांश जे ॲप्लिकेशन आहेत ते आहेत चायनीज ॲप्लिकेशन्स. जसे DU एडिटिंग वगैरे असे काही ॲप्लिकेशन्स आहेत ते चायनीज ॲप्लिकेशन आहेत. त्यांनासुद्धा ह्या 59 ॲप्लिकेशनच्या लिस्टमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. पण ते ॲप्लिकेशन गेल्यानंतर तुम्ही आता काय यूज करू शकता, तर तिथे फक्त 2 ॲप्लिकेशन आहे. एक आहे स्नॅपसीड आणि दुसरा आहे पिक्सार्ट. तर ह्या दोन्ही ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही काय यूज करू शकता. स्नॅपसीड हे गुगलचं ॲप्लिकेशन आहे आणि पिक्सार्टसुद्धा खूप चांगलं ॲप्लिकेशन आहे. खूप मोठ्या स्केलवर आपल्याकडे यूज केलं जातं आणि भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एडिटिंगसाठी. एक फुल ऑन पॅकेज जर तुम्हाला पाहिजे असेल एडिटिंगसाठी तर ते तुम्ही नक्की जाऊ शकता पिक्सार्टसाठी. विवा व्हिडिओ, DU व्हिडिओ असे खूप सारे व्हिडिओ एडिटिंग ॲप्लिकेशन्स तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर भेटतात. पण हे ॲप्लिकेशनसुद्धा आता त्या 59 चायनीज ॲप्लिकेशनच्या लिस्टमध्ये इंडियन गव्हर्नमेंटने इन्क्लूड केलेले आहेत. ह्या ॲप्लिकेशन्सलासुद्धा इंडियन गव्हर्नमेंटने आता बॅन केले. तर तुम्ही त्याच्या जागी कोणते ॲप्लिकेशन यूज करू शकता, तर तिथे एक ॲप्लिकेशन आहे काइनमास्टर नावाचं. ते ॲप्लिकेशन तुम्ही यूज करू शकता. जसं मी पिक्सार्टच्या वेळेस बोललो की एक फुल पॅकेज जसं आहे एडिटिंगसाठी, ते फोटो एडिटिंगसाठी होतं, पण हे व्हिडिओ एडिटिंगसाठी काइनमास्टर हा एक फुल ऑन पॅकेज तुम्हाला भेटणार आहे. सो तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा जाऊ शकता. काइनमास्टर बेस्ट आहे माझ्या अकॉर्डिंग तरी, DU वगैरेपेक्षा, विवा व्हिडिओ वगैरे त्यापेक्षा तरी काइनमास्टर बेस्ट आहे, तुम्ही यूज करू शकता. सो प्ले स्टोअरवर तुम्हाला खूप सारे असे ॲप्लिकेशन्स भेटतील, बॅटरी बूस्टर, क्लीनअप, अशा काहीही ॲप्लिकेशन्सची आपल्या फोनला गरज लागत नाही. बॅटरीचा प्रश्न आला तर बॅटरी तेवढीच चालते किंवा तेवढीच यूज होते, तेवढ्याच लिमिटने चार्ज होते. त्या बॅटरीवर डिपेंड असते की ते किती चालते. हे बॅटरी बूस्टर्स वगैरे काही युजफुल नसतात. सो तुम्ही त्याच्यासाठी जाऊ नका. राहिला गोष्ट क्लीनअपचा, हल्ली सगळ्या फोन्समध्ये क्लीनअप हे ऑटोमॅटिकली बॅकग्राऊंडला होत राहतं. मेमरी, जंक क्लीनर हे सगळं ऑटोमॅटिकली होत राहतं. सो प्ले स्टोअरवरून घेऊन मग त्याच्यामध्ये सगळे हे काड्या करत बसण्याची काही गरज नाही आहे. जर असे काही ॲप्लिकेशन्स तुमच्या फोनमध्ये असेल तर नक्की डिलीट करा.
सो दॅट्स इट गाईज. तर हे होते काही ॲप्लिकेशन्स ज्यांना तुम्ही अल्टरनेटिव्हली यूज करू शकता. मी 59चे 59 ॲप्लिकेशन्स यासाठी घेतले नाही कारण की त्यातले काही असे ॲप होते जे आपण कधी यूजही केले नसतील, जे काही युजफुलही नव्हते. हे असे काही ॲप्लिकेशन आहेत जे आपल्या कामासाठी आहेत. फोटो एडिटिंग असेल किंवा एंटरटेनमेंट असेल, फाईल ट्रान्सफर वगैरे असेल किंवा PDF रीडिंग वगैरे, जसं मी सांगितलं WPS ऑफिस वगैरे, या सगळ्या गोष्टी आहेत ह्या आपल्या कामाच्या गोष्टी आहेत आणि त्यांचा आपण यूज थांबवू शकत नाही. बट आता जर थांबले तर त्याच्या अल्टरनेटिव्हली आपण कुठले ॲप्लिकेशन यूज करू शकतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आता चायनीज प्रोडक्ट आपण बॉयकॉट करतो आहे, चायनीज ॲप्लिकेशन्सवर आपण बॅन लावतो आहे. सो आपल्याला आता ही वेळ आहे आपल्या इंडियन गव्हर्नमेंटला सपोर्ट करण्याची. सो दॅट्स इट गाईज. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनच्या बाजूला असलेल्या बेल आयकनवर एकदा क्लिक करा, म्हणजे जेव्हा पण आपल्या चॅनलवर काही व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन नक्की मिळेल. दॅट्स इट. सो आज आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. दॅट्स इट. बाय.